गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तिसरा दिवस आज गावातला आणि आज 13 तारीख. सो आम्ही चाललो आता आमच्या बाप्पाला आणायला. सो मग त्यांचं आज विराज म्हणणार आहे. सो आज त्यांना विराजमान करायचं आहे. तर पहिलाच दिवस हा चतुर्थीचा. तर जेवढं होईल तेवढं एक्सप्लोअर करेन, कारण कामं भरपूर असतात. मग ब्लॉग करायला गेलं की घरातले ओरडतात. पाड घेऊन चाललंय आणि मोस्ट ऑफ कामं तर झालेली आहेत, पण तरी पण तुम्हाला माहिती आहे गावी आली की कामही असतातच. सो ठीक आहे, आपण बघू कुठली मूर्ती पसंतीच पडते. आणि तसं सगळ्याच मूर्ती छान असतात बाप्पाच्या. तर चला पुढे जाऊया आपण. स्मृती स्थानावर भेटू. छान गणपतीची मूर्ती तर आम्ही सिलेक्ट केलेली आहे आणि ती मूर्ती बाप्पांना घेऊन आता आम्ही आमच्या घरी प्रस्थान करणार आहोत. आता आम्ही इथे निघालो आहे आणि घरी पोचायचं आहे. घरी पोचल्यानंतर मग भटजी येतील. म्हणजे आमच्या आवाटात 3 वाडी आहेत, खालची वाडी, मधली वाडी आणि वरची वाडी. तर त्याप्रमाणे भटजी येतात. मग देवाचं पूजन होतं, मूर्ती आसनावर विराजमान केली जाते आणि त्यानंतर मग पुढचे सगळे प्रोसेसेस चालू होतात. म्हणजे लाईक की नैवेद्य दाखवणं, मग महाप्रसाद. जो महाप्रसाद म्हणजे सार्वजनिक नसं नाही, प्रत्येकाच्या घरातल्या आपापल्यांचा प्रसाद करून तो आम्ही मग घेतला जातो. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. कार्तिक कुठे? अरे कार्तिक, दिनेश कार्तिक. आता आम्ही आमच्या वाडीमध्ये आलो, खालची वाडी. खायले वाटकार, आम्ही खायले वाटकार. सो आता आम्ही आलेलो आहे. ही पहा, ही आमची घर आहे. इथे हे माझ्या चुलत काकाचं घर आहे. आणि एक मिनिट दाखवतो, हे आमचं घर, आमचं. आणि तेही आमचंच आहे. तो आमचं चुलत काका तो. ओके, सो आता आम्ही आमच्या घरात जातोय.
ती म्हणजे गावातली बहीण. तिचं नाव आहे वैष्णवी, तिला आम्ही रिंकू बोलतो. ही ही एक आहे, तिचं नाव आहे नेत्रा. ओके, ही तुझ्या काकाची मुलगी आहे. हसता तिला हसता. दूध पितो गरम स्लोमो संध्याकाळी 6:30 वाजलेत आणि आत्ता ॲक्च्युली भटजी आता येणार आहेत. तर आमच्या दुसऱ्या चुलत काकाच्या घरी ते गेले. सो तिथून येतील मग ते, कारण आमच्या गावात ॲक्च्युली 250 घरं आहेत. तर 250 घरं करेपर्यंत त्यांना आता संध्याकाळ झाली आमच्या घरी, आमच्या खालच्या वाडीपर्यंत यायला. सो आता त्या गणपतीचं आता पूजन होईल. आता त्यांचं विराजमान होतील आणि बाकी सगळं पूजन केल्यानंतर नैवेद्य दाखवलं जाईल. आणि मग एक साथ आमचं जेवण जे आहे म्हणजे जो प्रसाद तो संध्याकाळीच होईल. सो मग त्यानंतरच मग आता मला वाटतं काय दुपारचं जेवण तर हुकलं आता रात्री जेवण होईल. सो असा आज आमचा हा पहिला दिवस तर गेला. दुसरा दिवस तर उद्या उजाडेल, तेव्हा बघू. तुमच्यासाठी नवीन काय दाखवता आलं तर नक्कीच दाखवेन मी. आणि नक्कीच तुम्ही एन्जॉय करा असं माझे व्हिडिओ, खात्री वाटते मला अशी. सो आजच्या पुरती एवढंच. आज मी ब्लॉग संपवतो. आता नक्कीच डायरेक्ट आता आपण दुसऱ्या वर्षी म्हणजे उद्याच भेटू. आणि काय असेल तर तुम्हाला नक्कीच तुम्ही पाहत राहा. ओके, स्टे ट्यून्ड. मांजी पण पाणी